त्यांका डाळ गरम त्यांका एवढी भाजीत मुरगळून गावात ती त्या चोक्याक वाढतो वांग्या होतो चोक्याक वाढ गणे तू नको घालतो का वात होता आणि कडगुल्ल आणि मडगुल्ल हिचं बंगला हिचा सगळा अर्धवट काही गुरु भेटलो सगळं काय म्हणलं नसलंच तर सगळं अर्धवट गाणी म्हणतो आत्ताच सांगतोय तू बंगलच घे तू जर येई मेमरी कार्ड उलटा रे उठत नाही ते राजू ते उठवत हे उठव नाही कांत हे उठा बाबा भूक लागली यार त्यांना आधी धांदळ तो भात सुको घालू लागलो तो चला चला साक्षी वाढूक घेऊन येतो रामाचा जनिता तथा यम पिता हे दोघे बंधू कसे सूर्याचा सूर्याचा पुत्र झालो ना जेवक चला जेवल्याच्या नंतर ना हळदी चोडा जेवल्याच्या नंतर ह्यो नाचणार नाही उगीच सांगता ह्यो पोटन तुमका पाडवणारा आता टोप घासूक लावतो कोणा हे काय रे असो का असो नाकात खांदवतो मेले वाजव घाम तर ना अजिबात येतो जेवण घे मारा तो ह्याच्यावर ना मारलो पॅरिस मारा झोपतोय काय तुका मुंबई पासून फिरवतो आत्ता जेवतो टाइम झालेलो त्यामुळे तू झोप पोटात दे झाले हा हे बघ पोटी कुठलो समोर हो बघ मेले पोटगतीन कळलं रे तो दीपक पाटील हो बघा तो मुंबईतून इकडे मारता त्याला थार होत नाही जेवढं मेलो आडेलो तर अशा प्रकारे पुण्यवचन झालेलं आणि आता जेवचो मेन प्रोग्राम जेवचो तो आता चालू होणार थोड्याच वेळा हो बघा नंबर लावले नाही हे बघा तोपर्यंत आता जेवून घेऊया पहिला आधी जेवचा कामा कसं सायगे हे सायगे लग्नात जायचं ना हो हे चला वाढूक हे वाढूक चला अरे वाढूक जेवक आता जागा लगेच सोडलं नको नाचा हे नको नाचा पण वाढूक चल नाचा नको पण वाढूक चल नाही तर का याच्या हातातच काय नाही ज्याच्या खाऊ तो गेलो पुढे तो तुझं सोनं कशी वाढून दे विचारून वाढतो बरोबर आहे तुझा सांबार हवे असला तर मग काय करतो बाबा हे मापून हे राजू थंय पण वाडी हे गरम भात गरम हा काय वाढून ठेवते ती बघा
जेव्हा तुम्ही जेव्हा हे सुरुवात करा हे सुरुवात करा भाऊ पाहुणे बरोबर येतलं येते बरोबर हो पाटील जेवला बाबा नाही पाटलांनी भारी काम करतात सगळं पाटलांनी व्यवस्था पकडतात काम. व्यवस्था करू का तुम्ही बाबा हा काय टोपी सरळ करा हो हा, बरोबर आहे ते. हा. तरी तू नाही लोक त्यांचं काढून घे ना, बाकीचं कोण नाही. हे सगळे झाले गौरव आहे ना गौरव जेव तू सुरुवात कर गौऱ्या नाचन जमलं येऊ नाचणार नाही हा. भारी आहे मग तू तर दुसरं खावा डाळ वाढणार भारी आहे तो बघ काय वाढतं तो बघ काय ता बघा वाडी काढतात तो सांबार आहे सांबार हे सुरुवात करा हे करा सुरुवात अरे माने म्हणून हे सुरुवात करा रे, पुढचे महादेव म्हणत हे भाज्या आईच्याकडे डाळ आहे. ते घातलं ना भाजीत मुलगा पण काहीतरी चान्स द्या माझ्या त्याची उडवताच की अरे त्यांका डाळ नाही घातली गरम त्यांना एवढीच घ्यायला भाजीत मुरगळून गावात ती भाजी अरे रे अरे डाळ ती बघ हे उठ आहे माया उठ त्या चोक्याक वाढतो वांग्या होतो चोक्याक वाढ वांग्या होतो गणे तू नको घालतो का वात होता काय घे जमसण करणे भात का ढवळतं ढवळ माका बाबा शिपत रात कोणी झाला बोकडा बोकड कुठे गेला वय मंडाळून वय काय झाली जळान गेली पैसे कोणाला दिलं सुताराक दिलं सुतारान काय दिला फन्नी काय केलं डोळी गेलं डोळी काय बंडू काय केलं कोकू करतं कोकून काय दिलं कुणगे जेवलं कुणगे का बसा ना नाच गो घुमा कशी मी नाचू जातात आणि तुम्ही कडगुल्ल आणि मडगुल्ल हिचं बघला हिचा सगळा अर्धवट काही गुरु भेटलो अर्धवट केलं तुका सगळं काय म्हणतं म्हटलं तर सगळं अर्धवट गाणी म्हणतो अर्धवट मागा थांबू सांगले ना त्याला मी थांबवलं आत्ताच सांगतोय आता काय मी तू बंगलच घे तू जर ये मेमरी कार्ड उलटा ताज म्हणा राजश्री पत्र विनाश कारण याच्यात आवाज तर त्यांचो येता बाहेर पुढची लागत तो डाळ घेऊन येलो गरम बॉम्ब म्हटल्यावर तो कोपऱ्यात बसन का जेवणाची वाट बघतो म्हणजे भुकेलं लय म्हटलेलं तेव्हा अरे हे जेव्हा रे गेला ना आम्ही उपाशी आहे. बोलत राहा नको जेव्हा ते को आता पोटात जागा दिला तिकडे देऊ कोणती दांदल करता अरे घास मारलाय भातो हे भातो हो त्या काय म्हणतात भात गिळणच खातो लोक चावण नाही का धांदल करू नको 32 वेळा चावण का रे उठत नाही ते राजू ते उठवत हे उठवू नाही कांत हे उठता बाबा भूक लागली यार त्यांना आधी धांदल तो भात सुको घालू लागलो तो मग चला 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 बरं थांबा रे चला साक्षी वाढू घेऊन येतो चला बसाय आता आपण जेव बसाय बाकी इथे वाडा तुम्ही वाडा बसा तुम्ही भाजी तुमचा थांबा हे झाडू मारता
आम्ही दोघे जण बसतात बाजूला रे. बसा बसा होय बसा. तेजू ती बाय तेजू मला मारुती जागा एकच गेली. गो तेजू पत्रावळी दुसरी दे. भारी दिलं काय पत्रावळी दिलं. आता आम्ही जेवतो बुके लावू मग नाचाचा ना रात्री हळदी किंवा बघा मुलगी असून पाहुणं पण येईल नाचासाठी. ओमेक कोणा ते सगळी मंडळी जेवण कर सगळे आता जेवतो आधी बाकीचं महाराज आता जेवतो आधी पहिला. अरे हे ओमे बस इथे किती आरड तुझी. हे उठत नाही हे बघा हे बघ ना कोणाची असं नाही मागाशी दोघं वडे काय कोणी मागले कोणी बाद झालो हो बाद झालो मारून घालची परत तेच घे बरोबर वाटत त्याला सांगायची गरजच नाही. चला मंडळी बुकेला आता जेवण घेतो बाकीचा रावण देत नाचाचा जोरदार तयारी आहे. तोपर्यंत जेवते मी तोपर्यंत बाय बाय. थांबा येतोय. रामाचा जनिता तथा यम पिता हे दोघे बंधू कसे सूर्याचा अरे दुसरं हे म्हणा आगाच म्हण. अरे मग आता म्हटलं तो म्हण आधी लवकर लवकर चार्जिंग नाही म्हणून. रामाचा जनिता तथा यम पिता हे दोघे बंधू कसे सूर्याची भगिनी यमासी जननी हे नाते ऐसे कसे. सूर्याचा पुतण्या यमासी म्हणतो मी बाप तुझा कसा. हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तो जवी जानकी क्लिक मेले रे आवाज होतो ना. गोडाळा गो गोडाळा गो गो डाळ डाळ तेजू डाळ थोडीशी वडा पाच वाढ ना तू पत्र वाढ कशा जेवतो घराकडे जाऊन मागा माझे नाही पुरत. काय होते पोरग्यांका वाढूक लावले काय तू त्या बघ पहिल्या पंक्ती घेऊन बसली. आपा जेवलं मग काय आता नाचणार ना. हे जमान येत जेवला ना मी नंतर लास्टला जेवण. आता गेले की ना घराकडे झोपती नाही येते सकाळी. नेट बांधा जेवलं रे चले जेवलं तुका विचारू का आज मेन कॉलरचा बटन कसं लावतो माका ह्याच कळत ना. काय रे मग होमॅक टोप कशा घासूक सांगतात जेवण झालाच मला होमॅक टोप घासूक सांगतात काय रे हे बघा सांगतो जेवण झालेला आणि आता नाचाचा डान्स करणार शुभलो आमच्या अंगणात नाचा कोण हा नाचाचा आता हे जर मी मासे दोन सांगताय ना पण नाचाक चांगलं असतं नाही येणार ना. सगळे सगळे श्लोक पूर्ण पाठ करून उद्या दाखवतो. उद्या सगळे झाडून टाकायचे उद्या तुम्ही